निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। गोष्ट दुसरी, कसं पाहता तुम्ही जग? मुलांनो, खूप जुनी गोष्ट आहे बरं काही, खूप जुनी, पण तुम्हाला आवडेल, नक्की आवडेल. ऐकूया ना मग. तुम्ही कौरव, पांडव, श्रीकृष्ण अशी नावं ऐकली असतील, ऐकली आहेत ना? तुम्ही महाभारत या एका भल्या मोठ्या ग्रंथाचंही नाव ऐकलं असेल. खूप छान मस्त गोष्टी आहेत त्याच्यात. आज आपण त्यातलीच एक सुंदर गोष्ट ऐकणार आहोत. एकदा काय झालं, एका राजानं आपल्या राज्यातल्या सगळ्या लोकांना जेवायला बोलवलं होतं. हे चक्क राजाच्या खूप मोठ्या महालात, अगदी थेट राजवाड्यावर. त्या राजाचं नाव होतं धर्मराजा. खूप चांगला राजा होता तो. राज्यातल्या लोकांची तो सतत काळजी घेत असे. त्यामुळे राजाही लोकांना आवडत असे. राजानं स्वतःच त्याच्या राज्यातल्या लोकांना जेवणासाठी बोलवलेलं असल्याने लोकही मोठ्या उत्साहाने त्या दिवशी राजवाड्यावर आले होते. आता काय राजाकडचंच जेवण ते, रुचकर, चवदार, भरपूर पदार्थ. त्यातच पुन्हा स्वतः धर्मराजा जेवणाच्या पंक्तींमधनं फिरत होता, लोकांची विचारपूस करत होता, आग्रहानं जेवणाची विनंतीही करत होता. खूप गर्दी झाली होती राजवाड्यावर. त्या भोजन मंडपात धर्मराजाच्या जोडीनं आणखीन एक राजा फिरत होता. त्याचं नाव दुर्योधन. तो मात्र धर्मराजासारखा नव्हता स्वभावानं. सगळं राज्य मला एकट्यालाच मिळायला हवं असं त्याला वाटायचं. मुलांनो, याला स्वार्थीपणा असं म्हणतात. सगळं काही माझंच झालं पाहिजे, मलाच मिळालं पाहिजे असं त्याला वाटायचं. तो सुद्धा धर्मराजासारखाच पंक्तींमधनं फिरत होता, लोकांची चौकशी करत होता. तेवढ्यात एक सेवक तिथे आला धर्मराजाकडे. राजाला म्हणाला, महाराज, आपणास भगवान श्रीकृष्णांनी बोलवलं आहे. मला? आत्ता यावेळी? होय महाराज, त्वरित भेटावं असं त्यांचं निरोप आहे. ठीक आहे, येतो मी. असं म्हणून धर्मराजा लगबगीनं श्रीकृष्णाकडे जाऊन उभा राहिला. म्हणाला, काही अडचण आहे का? इतक्या तातडीने बोलावून घेतलं म्हणून विचारलं. राजा, काही अडचण नाही, पण एक काम आहे तुझ्याकडे. करशील? माझ्याकडे काम? कुठलं काम? सांगतो, पण आधी मला सांग, करशील का नाही? मी सांगेन ते. आज्ञा द्या भगवान. ठीक आहे, मग असं कर, तसाही तू सगळ्या पंक्तींमधनं फिरतो आहेसच, सगळ्यांची देखभाल देखील करतोच आहेस. त्या फिरत फिरत आणखीन एक काम कर. इथे जेवढी शेकडो माणसं जमलेली आहेत, त्यात 10-5 माणसं तरी नक्कीच वाईट असू शकतील, दुष्ट असू शकतील, स्वार्थी असू शकतील. हे बघ राजा, सगळीच माणसं काही तुझ्यासारखी सज्जन नसतात. कळतंय ना तुला? होय भगवान, ऐकतोय मी, पण काम काय आहे? सांगतो, ऐक. या भोजन मंडपात तुझ्या दृष्टीनं जेवढे म्हणून वाईट, दुष्ट माणसं असतील ती मोज, आणि ते तुझं मोजणं झालं की त्यांची, म्हणजे तुझ्या दृष्टीनं वाईट माणसांची नेमकी संख्या किती हे मला येऊन सांग. करशील ना? होय, आत्ता लगेचच सुरू करतो. निघ तर मग. झालं. निघाला धर्मराजा श्रीकृष्णानं सांगितलेलं काम करायला. केली सुरुवात त्यानं मोजायला. कोण कोण वाईट आहेत, कोण कोण वाईट आहेत असं तो मोजत होता. तिकडे श्रीकृष्णानं दुर्योधनालाही बोलवून घेतलं. तो आला. श्रीकृष्णानं त्याला सांगितलं, हे बघ,
दुर्योधना, माझं एक काम कर. तू बघतोच आहेस की शेकडो माणसं इथे जमलेली आहेत. जगात काही सगळीच माणसं वाईट नसतात. दुष्ट किंवा स्वार्थीही नसतात. चांगली सज्जन माणसंही असतात बरं का. थोडीशी का होईना पण असतात. आणि काही गुणी माणसं आपल्या अवतीभोवतीही असतात. तेव्हा दुर्योधना, तू असं कर, या पंक्तींमध्ये फिरून जेवढी चांगली सज्जन माणसं आहेत तुझ्या दृष्टीनं तेवढी मोज आणि मग इथं माझ्याकडे येऊन त्यांची संख्या मला सांग. जा बरं, निघ लगेच. झालं. दुर्योधनही निघाला लगेच कामाला. दोघेही आपापल्या कामात दंग. मध्ये बराच वेळ गेला. श्रीकृष्ण दोघांची वाट बघत होते. बऱ्याच वेळानं आधी धर्मराजा आला. खूप दमला होता फिरून फिरून फिरून. चेहऱ्यावरचा घाम पुसत म्हणाला, हे भगवान, अहो केवढं अवघड काम सांगितलं मला. छे, काय काम? म्हणे वाईट माणसं मोजा. अहो एक वाईट माणूस दिसेल तर शपथ, एक सुद्धा वाईट माणूस नाहीये या मंडपात. सर्वजण मला तर चांगलीच माणसं वाटतायत. मी खूप बारकाईने तपास केला, पण माझ्या दृष्टीने इथे सगळीच माणसं चांगलीच आहेत, खरंच सज्जन आहेत. श्रीकृष्णानं ऐकलं. ते थोडे हसले, गोड हसले आणि धर्मराजाला म्हणाले, ठीक आहे, तू जा आता, भोजन कर, उशीर झालाय ना. धर्मराजा गेला. तेवढ्यात दुर्योधन तिथे आला. तोही दमला होता, पण दमल्यापेक्षा तो जास्त चिडला होता. जाम वैतागला होता. तणतणतच म्हणाला, छे बुवा, इथे एक जण सज्जन दिसेल तर शपथ. काय हो भगवान, कसलं काम सांगितलं मला? इथे चांगली माणसं किती आहेत ते मोज म्हणे. मोजली, सगळी माणसं बघितली, एक सुद्धा चांगला माणूस नाहीये पंक्तीमध्ये. माझ्या दृष्टीला एकही सज्जन गुणी माणूस कोणीही दिसला नाही. कोणी स्वार्थ, कोणी दुष्ट, कोणी धूर्त, असेच आहेत सगळे. छे. दुर्योधनाचे बोलणं ऐकल्यावर याही वेळी श्रीकृष्ण मंदपणे हसले. त्यांनी दुर्योधनालाही भोजनाला पाठवलं. तो गेला. मुलांनो, हे सगळं घडत असताना आणखीन एक व्यक्ती तिथे हजर होती. म्हणजे श्रीकृष्णानं धर्मराजाला पहिल्यांदा जेव्हा बोलवून घेतलं तेव्हापासून ते आता दुर्योधन माघारी जाईपर्यंत सर्व वेळ ती भगवान कृष्णांबरोबरच होती. तिने हे सगळं पाहिलं होतं. ती होती द्रौपदी. द्रौपदी कोण होती येईल ना सांगता? करेक्ट. द्रौपदी म्हणजे धर्मराजाची पत्नी, राणी. दुर्योधन निघून गेल्यावर भगवान श्रीकृष्ण द्रौपदीला मोठ्या मिश्किलपणे म्हणाले, द्रौपदी, तुझ्या लक्षात आलंय ना आत्ता इथे नेमकं काय काय घडलं ते? हे ऐकून द्रौपदी बोलली काहीच नाही. ती फक्त हसली. तिच्या त्या हसण्यातून मला सर्व काही व्यवस्थित समजलं आहे, असंच तिने श्रीकृष्णाला सांगितलं. मुलांनो, तुमच्या लक्षात आलंय ना द्रौपदीला काय समजलं होतं ते? बघा, विचार करा आणि सांगा मला. तशी खूप हुशार मुलं तुम्ही आहातच. मी सांगतोच आहे की, जशी दृष्टी तशीच सृष्टी. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.